हरिकृष्ण इलेक्ट्रिकल्स आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील. तसेच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील. आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णा जवळ शिरोडा नाका, वेंगुर्ला. संपर्क 9552 3052 05. बोला. एक सेकंड है, एक सेकंड सर, एक सेकंड, एक सेकंड सर एकच मिनिट थांबा. ये एक सेकंड, एक सेकंड. हो हो हो. सर नाही. 4 वाजता. तुम्हाला अडीच द्या. एक सेकंड. सर तुम्ही 3 वाजता ना. तीन आहे ना. तुम्ही मला बोलला अडीच म्हणजे 2:30 पण चालेल. नाही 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 आता नाही. सर मी आता काय हां. ऑर्ग्युमेंटमध्ये विधानसभा अध्यक्ष राज्यपाल मुद्द्यांवर झाले आणि परत एकदा उद्या सुनावणीची भूमिका घेतली. तुम्हाला वाटतं का की शिंदे गटाला दिलासा मिळेल, कारण की पक्षचिन्ह आणि पक्ष जबाबदारी याच्यावर परत एकदा प्रश्न उपस्थित होता. आजची सुनावणी आणि त्याच्यामधला युक्तिवाद आपण सगळ्यांनीच ऐकलेला आहे. त्यांनी ज्येष्ठ वकिलांनी आर्ग्युमेंट केलेला आहे, आमच्या साळवेसाहेबांनी देखील आर्ग्युमेंट केलेलं आहे. मला असं वाटतं की आता उद्या परत सकाळी सुनावणी माननीय सर्वोच्च न्यायालयाला ठेवलेली आहे. आमची कायदेशीर बाजू ही भक्कम आहे आणि म्हणून एखादं पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये सुरू असताना मी ज्या व्यक्तीचं समर्थन करतो आहे त्या संदर्भात मी बोलणं या ठिकाणी योग्य ठरणार नाही. सर्वोच्च न्यायालयावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला योग्य तो नाही मिळेल. सुप्रीम कोर्टाने एक निरीक्षण आज नोंदवलेलं आहे की ज्या प्रशासकीय कामामध्ये ज्याची बहुमताने निवड झाली आहे, अर्थात अध्यक्षाची बहुमताने निवड झाली आहे, त्यामध्ये आम्ही कसं निर्णय द्यायचा आहे, म्हणजे एक प्रकारे कुठेतरी अध्यक्षांच्या अधिकाराची पाठराखण केल्याच दिसते. याबद्दल तुमचं काय म्हणणं? सर्वोच्च न्यायालयानं ज्या काही 3-4 त्याच्यामध्ये टिप्पणी केलेल्या आहेत त्याच्यावर खरं तर आपण बाहेर चर्चा करणं हे योग्य नाही, कारण निकाल अजून यायचा आहे आणि निकाल येत असताना मी स्वतः एकनाथ शिंदेसाहेबांना समर्थन केलेला आमदार असल्यामुळं मी देखील त्याच्यामध्ये आहे आणि आमच्याबद्दलच पिटिशन सुरू असताना जी काही माननीय सर्वोच्च न्यायालयानं टिप्पणी केलेली आहे की आपलं मत व्यक्त त्या ठिकाणी केलेलं आहे त्याच्यावर बोलणं योग्य नाही आणि म्हणून उद्या निकालाअंतीच किंवा उद्याच्या सुनावणीनंतरच सगळ्या गोष्टी पुढे येतील. सर काय ज्या पद्धतीने हल्ला झाला होता आणि ठाकरे गट यांचं असं म्हणणं आहे की ते शिवसैनिकच नव्हते, काय आता त्यांच्यावर कारवाई देखील झाल्या आहेत, शिवसैनिक आहेत, त्याला या हल्ल्याला कशा पद्धतीने? सर्वप्रथम मला सगळ्या माझ्या प्रसारमाध्यमाच्या सहकाऱ्यांना एक हात जोडून विनंती करायची अशी आहे की आताच मी पुण्याचे जॉईंट CP संदीप कर्णिकांशी देखील बोललो. ज्या पद्धतीनं कॉन्वायचा रूट बदलला, उदय सामंत पहिले तानाजी सावंतांकडे जाणार होते की शंकर महाराज मठात जाणार होते की जेवायला जाणार होते, पण कुठेही जरी जात असलो तरी माझ्यावर कॉन्वायच होता, म्हणजे काही एकटा मी जात नव्हतो. मला एस्कॉर्ट होतं, Y+ सिक्युरिटी होती. सिग्नलला थांबल्यानंतर हा हल्ला झालेला आहे आणि म्हणून प्रसारमाध्यमांना मला हीच विनंती करायची आहे की हल्ल्यावर फोकस करणं गरजेचं आहे. मी कुठेही एकटा डोकता निघालेलो नव्हतो, पोलिसांच्या ताफ्यामध्येच निघालेलो होतो आणि 10 लोक जी अटक झालेली आहेत ती व्यासपीठावर देखील त्या ठिकाणी होती अशी आमची सगळ्यांची माहिती आहे. त्या संपूर्ण परिसरामध्ये देखील होती आणि अजूनही ह्याच्यामध्ये जी काही लोकं होती ज्यांच्या हातामध्ये अनेक चॅनलमधनं आपण हत्यारं देखील दाखवलेली आहेत आणि अशा सभांना जाताना हत्यारं घेऊन का जावी लागतात हा एक माझ्यासमोरचा फार मोठा प्रश्न आहे. आणि त्याच्या अगोदरच्या आताच मला ज्या काही व्हिडिओ क्लिप सापडलेल्या आहेत त्याच्यामध्ये जी सभा होती त्या सभेमध्ये जातानाच चाबूक घेऊन जायचे, काठ्या घेऊन जायचे, अशा पद्धतीचे व्हिडिओ क्लिप आता पुढे येत आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पोलीस तपास सुरू आहे. मी संबंधित सगळ्या लोकांची चर्चा केलेली आहे. एवढं होऊनसुद्धा त्याच्यामध्ये जर महाविद्यालयीन विद्यार्थी असतील तर त्यांच्यावर कारवाई करू नका अशा पद्धतीची मी भूमिका घेतलेली आहे. परंतु हे कशासाठी झालं मी कालपासून सांगतो की माझ्या बाजूला जो डाव्या बाजूला जो मॉब होता 100-125 लोकांचा, ते नेत्यांचं भाषण झाल्यानंतर ते निघून जात होते. त्यांच्यामध्ये आक्रोश असणंही स्वाभाविक आहे. मी अजिबात त्यांना दोष देत नाही, कारण नेत्यानं आक्रमक भाषण केल्यानंतर किंवा आपल्या आवडणाऱ्या माणसानं चांगलं भाषण केल्यानंतर, आक्रमक भाषण केल्यानंतर स्पॉन्टेनियस ती प्रतिक्रिया मी समजू शकतो. मला ते गद्दार म्हणत होते, अन्य काही शिव्या घालत होते, आया बहिणींचा आमच्या उद्धार करत होते. पण माझ्या उजव्या बाजूच्या गाडीतनं जी मुलं उतरली त्यांच्या हातामध्ये आपण अनेक फोटोग्राफ्समध्ये बघितलेलं की त्यांच्या हातामध्ये विविध आयुधं होती.
मग ही आयुधं घेऊन ते कोणाला फॉलो करत होते. आज मी एका सिनियर PIची स्टेटमेंट देखील बघितली की मुख्यमंत्री महोदयांचा कॉन्वॉय हा दुसरीकडनं नेण्यात आलेला होता, पण मुख्यमंत्री महोदयांना Z+ आणि त्याच्यापेक्षा जादाची सुरक्षा आहे. आणि मी मंत्री असल्यामुळं, माजी मंत्री असल्यामुळं मला देखील Y+ विथ एस्कॉर्ट ही सुरक्षा आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की कोण कुठच्या मार्गाने गेला ह्याला कितपत महत्त्व आहे, की हल्ला झाला ह्याला महत्त्व आहे, ह्याचं देखील कुठेतरी क्लॅरिफिकेशन झालं पाहिजे. पोलिसांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं आहे. पोलीस जर काल माझ्यावर नसते तर बाका प्रसंग उभा राहिला असता, हे देखील काल मी सांगितलेलं आहे. कोण अटक झालेत, कोण अटक झालेले नाहीत हे माहिती नाही, परंतु महाराष्ट्रासमोर एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न काही मंडळी करत आहेत. कालच खासदार विनायक राऊतांनी सांगितलं की जे हल्लेखोर होते ते शिवसैनिक नव्हते. तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, जे आता काही अटकेमध्ये आहेत त्यांनी सांगितलं की आम्हाला अभिमान आहे की आम्ही उदय सामंतवर हल्ला केला. काही लोकांनी सांगितलं की आम्हाला तानाजी सावंतवर हल्ला करायचा होता. आज देसाई साहेब म्हणाले की ही उत्स्फूर्त काहीतरी प्रतिक्रिया आहे. म्हणजे नक्की त्यांच्यामध्ये संभ्रम आहे. कोण म्हणतं शिवसैनिक आहेत, कोण म्हणतं शिवसैनिक नाहीत. मग याचं क्लॅरिफिकेशन कशात होऊ शकतं, तर पोलिसांच्या तपासात होऊ शकतं. त्यामुळे पोलिसांच्या तपासावर माझा पूर्ण विश्वास आहे. कोणाचंही राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त व्हावी असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण माझी देखील राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करण्याचा कोणी प्रयत्न करू नये. आणि म्हणून काल सगळा हा प्रसंग संपल्यानंतर मी पहाटे 3:30 वाजता एक ट्विट केलेलं आहे. आणि त्या ट्विटमध्ये असं म्हटलं आहे की तुम्ही आम्हाला गद्दार म्हणताय, आम्ही शांत आहोत. तुम्ही आम्हाला पाडगे म्हणताय, आम्ही शांत आहोत. तुम्ही आम्हाला आमच्या आया बहिणी विकल्या म्हणताय, आम्ही शांत आहोत. आई वडील विकले म्हणताय, आम्ही शांत आहोत. परंतु लोकशाहीमध्ये मला जर एखाद्या बाजूची म्हणजे बाजू पटली नाही आणि मी दुसऱ्या बाजूला गेलो, हा लोकशाहीचा प्रघात आहे. आणि म्हणून लोकशाहीच्या या प्रघातामध्ये मला जर उत्तर द्यायचं असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही तुमचं भूमिका मांडा. तुम्ही जे काय आक्रमक आहात, तुम्ही जे काय भूमिका मांडा, तिथले मतदार जे आहेत ते आम्हाला धडा शिकवतील. परंतु काल देखील एका संपर्क प्रमुखानं सांगितलं की आमदारांचं कानपाट फोडा. एवढं सोपं आहे का? आणि म्हणून आमचा देखील कोणी अंत बघू नये. आमच्याकडे देखील आक्रमक कार्यकर्ते आहेत. आम्ही देखील याच संघर्षातनं कोकणातनं पुढे आलेलो आहोत. मला तर परशुरामाच्या भूमीतनं मी पुढे आलेलो आहोत. त्याच्यामुळे संघर्ष आम्हाला नवीन नाही. पण मग हे सगळं करत असताना दुसऱ्या कुठच्या नेत्याकडे बोट दाखवायचा कोणाला अधिकार नाही. हा गुंडा आहे, तो गुंडा आहे, तो गुंडा आहे, हे कशासाठी पाहिजे? आपण देखील आपलं स्वीकारलं पाहिजे ना. आणि म्हणून ज्या काही स्टेटमेंट देत आहेत, शिवसैनिक होते की नव्हते हा त्यांच्यामध्येच संभ्रम आहे. काही लोक म्हणतात केलं ते चांगलं आहे. एक तर चॅनलवर आम्ही असं बघितलं आहे की एका व्यक्तीनं, एका पदाधिकाऱ्यानं शिंदे साहेबांना असेल, मना असेल, इतक्या असं देखील मला करायचं आहे की ज्यावेळी हा प्रसंग 8:30 वाजता, 9:30 वाजता काही 9 वाजता, कारण परत त्याच्यावरनं देखील होऊ शकतं 8 वाजता की 8:30 वाजता की 9 वाजता उदय सामंत मला जी काय वेळ असेल ती. त्याच्यानंतर मी कोथरूड पोलीस स्टेशनला गेलो, माझ्या पूर्ण ताफ्यासहित गेलो. हे सगळं झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांचा मला 4 ते 5 वेळा फोन आला. त्यांनी मला सांगितलं की मी एका कार्यक्रमामध्ये, हा कार्यक्रम झाल्यानंतर मी देखील पोलीस स्टेशनला पोहोचतोय. मी राजकीय काही प्रोटोकॉल पाळतो. मी स्वतः CM साहेबांना सांगितलं की आपण मुख्यमंत्री महोदय आहात, आपण सगळ्यांनी मिळून माझं संरक्षण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, आपण याची इथं आवश्यकता नाही. पण जे मी राजकीय संस्कृती म्हणतो ते तुम्हाला सांगतो. तळागाळातनं माणूस जर मोठा झाला तर त्याला आपल्या कार्यकर्त्याची, आमदाराची किंमत कशी असते हे काल मला दिसलेलं आहे. त्यांना ज्यावेळी कळलं की दीनानाथ मंगेशकरमध्ये माझी मेडिकल टेस्ट होणार आहे आणि योगायोगानं ते देखील दीनानाथ मंगेशकरमध्ये अनिल बाबरसाहेबांच्या पत्नीला बघायला त्या ठिकाणी गेले होते. मी देखील जाणार होतो, पण या प्रसंगामुळे मला जाता आलं नाही. माझी मेडिकल टेस्ट होईपर्यंत स्वतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री 3 वाजेपर्यंत की 2:30 वाजेपर्यंत हे दीनानाथ मंगेशकरला माझ्यासोबत होते, एक कार्यकर्ता म्हणून होते. आणि मला असं वाटतं की ही राजकीय माणुसकी आहे, ही राजकीय संस्कृती आहे, हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. 50 आमदार हतबल आहेत असं अजिबात नाही. काल दुपारी जे एकनाथ शिंदे साहेबांनी भाषण केलं ते आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. त्यांनी भाषण काय केलं? तुमच्यावर कोणी टीका केली तर त्याला विकासानं उत्तर द्या. तुम्हाला कोणी शिव्या घातल्या तर त्याला तुम्ही विकासात्मक उत्तर द्या. म्हणजे एखादी व्यक्ती महाराष्ट्राचं नेतृत्व करणारी अशा पद्धतीचा संस्कार जोपासते आणि दुसरीकडे ह्याला मारा, ह्याला आज कोणीतरी स्टेटमेंट काढलेली आहे कानपाट फोडा. एवढे काय गालवर आलेत का आमच्या 50 आमदारांचे? आम्ही संयमी आहोत. आमचा अंत देखील कोणी बघू नये. आमच्याकडे देखील अनेक गोष्टी आहेत. शेवटी राजकारणामध्ये काहीतरी संस्कृती आहे. आणि हेच वाक्य परवा संजय राऊत साहेबांच्या मुलाखतीतनं उद्धव साहेबांनी सांगितलं. उद्धव साहेबांनी काय सांगितलं की राजकारण हे आरोग्यदायी असलं पाहिजे, म्हणजे हेल्दी असलं पाहिजे.
पण आज आमचं आरोग्य बिघडवण्यासाठी, आम्हाला तोडण्यासाठी, आम्हाला ठार मारण्यासाठी नियोजन जे होतं आहे त्याच्यामध्ये देखील सगळ्या नेतेमंडळींनी लक्ष घातलं पाहिजे. आज ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत त्यांच्या घरातल्या लोकांची परिस्थिती काय? ठीक आहे, आज मी त्याच्यातनं सही सलामत बाहेर पडलो, पण ज्यांच्या सांगण्यावरनं, ज्यांच्या भाषणांवरनं प्रत्येकाच्या घरामध्ये जी परिस्थिती आलेली आहे 25 लोकांच्या, 20 लोकांच्या की 10 लोकांच्या, त्यांना आता सोडवायला कोण जाणार आहे? त्यांच्या हातात दगड दिलात, त्यांच्या हातामध्ये हॉकी स्टिक दिलीत, त्यांच्या हातामध्ये हत्यारं दिलीत, आता त्यांना सोडवायला कोण जाणार आहे? म्हणून देसाई साहेबांनी भाषण करून सांगणं की ही स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया आहे. आता पुढं काय? अनेक नातेवाईकांचे आता मला फोन येतात, कारण मी त्या जिल्ह्याचा संपर्क प्रमुख होतो, जे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये माझ्या हल्ल्यामध्ये होते, त्यांना मी देखील राजकारणामध्ये आणलेलं होतं. आज त्यांच्या कुटुंबातले मला फोन करतायत की एकदा शेवटची चूक झाली असं समजा आणि हे माफ करा. आता काय हे गेले नाहीत? जे इथनं मुंबईतनं भाषणं करतायत, मुंबईतनं सांगतात, ते त्यांच्या घरी का गेले नाहीत? त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर तर कारवाई झाली पाहिजे, परंतु जो संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय ते मला आपल्याला देखील विनंती करायची आहे की जो हल्ला झाला त्याच्यातनं मी वाचलो, हे महत्त्वाचं आहे की मी तानाजी सावंतांकडे, कारण पूर्ण कॉन्वॉय होता, सगळे पोलीस होते, 4 SPO आहेत, ते SPO होते, माझा प्रायव्हेट बॉडीगार्ड एक होता, समोरच्या जीपमध्ये 5-6 कारवाईन धरलेले पोलीस होते. त्यावेळी पोलिसांच्या ताफ्यामध्येच मी चाललेलो होतो, एकटा दुकटा कुठं मी चाललेलो नव्हतो आणि माझा पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे. पण याच्या पुढे आम्हाला देखील आमचा संयम सोडायला कोणी लावू नये, ही माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. सर, पण पोलिसांनी आपल्याला मार्ग बदलायला सांगितलं होतं का? अशी आपल्याला कल्पना दिली होती का? आणि तरी आपण रूट पोहोचवला का? मला त्याच्यामध्ये एक सिस्टीम अशी असते की हा कॉन्वॉय 4 गाड्यांचा असतो. पहिल्या गाडीच्या नंतर जी गाडी असते त्याच्यामध्ये मी बसलेला असतो. मी काय पुढच्या गाडीतल्या पोलिसाला किंवा ह्याला सांगायला जात नाही की हा मार्ग इकडनं न्या, इकडनं न्या, तिकडनं न्या. एकदा लोकेशन माहिती असल्यानंतर त्यांनी कुठून न्यायचं हे एस्कॉर्टनं ठरवायचं आहे. तरी देखील त्यांचा दोष नाही. कदाचित पहिला कॉन्वॉय पुढे गेल्यानंतर कन्फ्युजनमध्ये हे झालं असेल, मला पोलिसांना दोषच द्यायचा नाही, परंतु हल्ला झाला हे तर नक्की आहे ना, तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, सगळ्या TV चॅनल्सनी दाखवलेला आहे. आणि कशा पद्धतीनं झाला तो जो प्रसंग 12-13 मिनिटाचा होता, सिग्नल पडलेला होता, मी थांबलेलो होतो, ट्रॅफिक जाम झालेलं होतं. आपण देखील कल्पना करून बघा की अशा प्रसंगामध्ये जर आपण असतो तर ह्या बाकीच्या शंकांपेक्षा आपला जीव वाचला हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून सकाळपासून मी हेच सांगतोय की महाराष्ट्रातल्या जनतेचं आमच्या सगळ्यांवर असलेलं प्रेम, माझ्या मतदारसंघातल्या लोकांचं माझ्यावर असलेलं प्रेम आणि वाडवडिलांची पुण्याई, यामुळेच मी आज तुमच्या समोर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊ शकतो. तुम्ही महत्त्वाचं विधान केलं, आम्हाला ठार मारण्याचं नियोजन होत आहे. असं वाटतं का की हा ऑर्डर थेट मातोश्रीवरने आपल्यावर अटॅक व्हावा किंवा हे थेट मातोश्रीवरने आदित्य ठाकरेंकडून? नाही, मी असं म्हटलेलं नाही. काल देखील मला पुण्यामध्ये ज्यावेळी पहिली प्रतिक्रिया विचारली त्यावेळी मी तर स्पष्ट असं सांगितलं की ती जी सभा होती जिथं माझ्यावर हल्ला झाला त्याच्यापासून 700-800 मीटरवर होती. डाव्या बाजूचा जो मॉब होता तो भाषणानंतर आक्रमक होणं हे स्वाभाविक आहे. मी कोणावर त्याच्यावर, मी उद्या माझ्या मतदारसंघात जाऊन या बाबतीमध्ये काही जर प्रतिक्रिया व्यक्त केली तर ती जी काय रिॲक्शन असते ही त्या क्षणाची रिॲक्शन असते. पण माझ्या बाजूनं जी लोकं येऊन माझ्या गाड्यांवर नाचली, माझी गाडी फोडली, मला मारण्याचा प्रयत्न केला, जे आज अटकेत आहे तुमच्याकडनं मला कळलेलं आहे, मला एवढंच त्याच्यामधनं सांगायचं आहे की त्या मुळापर्यंत जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं मी कालच्या पूर्ण पत्रकार परिषदेमध्ये किंवा पूर्ण माझ्या त्या प्रवासामध्ये कधीही मातोश्रीवरनं आदेश झालेले आहेत, आदित्यजींनी हे आदेश दिलेले आहेत, त्या उद्धवजींनी हे आदेश दिलेले आहेत असं कुठेही म्हटलेलं नाही. पोलीस तपास चालू आहे, त्याच्यातनं जे काही निष्पन्न व्हायचं ते होईल. शिवसेनेच्या नेत्यांकडनं आता जे काही प्रतिक्रिया येतात, म्हणजे कालपासून जर पाहिलं तर त्या तुमच्या हल्ल्यानंतर अजून काही हल्ले होतील असं संकेतच दाखवत आहेत किंवा त्याचं उचलवण्याचा प्रयत्न देखील होतो. माझं मी संरक्षण करू शकतो तसं 50 आमदार प्रत्येकाचं संरक्षण करू शकतो. आज मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, त्याच्यामुळं संयम ठेवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. पण आपल्याला ही देखील लहानपणीची गोष्ट माहिती आहे माकडिणीची, जेव्हा नाकामध्ये पाणी जातं त्यावेळी सगळ्या गोष्टी थांबतात, हे देखील समोरच्यांनी समजून घेतलं पाहिजे. राजकारण हे विचारांचं असलं पाहिजे, विचारानं विचाराला उत्तर दिलं पाहिजे. हल्ले करणं, मारामारी करणं, आज आम्ही 50 जण आहोत आमच्या मतदारसंघामध्ये, जर आम्ही फोन केला तर काही लोकांची नाकी न होईल ना. त्याच्यामुळं माझं म्हणणं असं आहे की कोण चिथवतंय कोण नाही चिथवतं याच्यामध्ये फार मोठं भूषण नाही आहे. आज आपल्याकडनं सगळं गेल्यानंतर आपल्याला जर पक्ष किंवा आपला गट, आपली संघटना परत जर प्रस्थापित करायची असेल तर संयम असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आम्हाला तुम्ही गद्दार म्हटलेलं आहे, आम्ही गद्दार कसे आहोत हे तुम्ही निवडणुकीच्या वेळी येऊन सांगा ना, आमचं काहीच म्हणणं नाही. लोक ठरवतील.
पण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हे गद्दार आहेत, पाठीत खंजीर खुपसलेला आहे, हे असं आहे तसं आहे, आणि ते पण जाऊ दे, ते पण आम्हाला मान्य करतो, पण एखाद्याच्या जीवावरच उठायचं, एखाद्याला ठारच मारण्यासाठी प्रयत्न करायचा, हे लोकशाहीमध्ये कितपत योग्य आहे याचा विचार आता महाराष्ट्रातली जनता कालच्या प्रसंगानंतर नक्की करते. सर, मंत्रिमंडळ विस्तार कधीपर्यंत, कारण चर्चा होती की 4 पर्यंत होईल असं सांगण्यात आलं. ते मंत्रिमंडळाच्या तारखा सांगण्या एवढा काही मी मोठा नेता नाही, याचं उत्तर मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय देतील. थँक्यू. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.